गोकुळ सोबत गोकुल। कालपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कुडाळमधील भंगसाळ नदीची पातळी वाढली आहे। त्यामुळे हॉटेल गुलमोहरकडील तसंच कुडाळ रेल्वे स्टेशनकडील मार्ग बंद झाल्याने नागरिकांचे हाल झाले आहेत। पाहूयात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।